कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या कैगा विद्युत उत्पादन केंद्रांतल्यान 13,000 कोटी युनिट विद्युत उत्पादन. कारवार देशातल्या महत्त्वाच्या प्रकल्पाच्या यादीत आशिल्ल्या कारवार तालुक्याच्या कैगा अणुऊर्जा केंद्राच्या विस्तारीकरणांतल्यान 5वे आणि 6वे युनिट बांदचें काम सुरू जाल्लें आसून 1,400 मेगावॅट क्षमतेची ही दोन्ही युनिटां बांदूक 21,000 कोटी रुपये खर्च येतलो अशी माहिती कैगाचे निवासी संचालक विनोद कुमार हेमी कैगा हिंगा घेतिल्ल्या पत्रकार परिषदेत दिली. आता या केंद्रात 4 युनिटां कार्यरत असून 5वे आणि 6व्या युनिटाचे काम नोव्हेंबर 2030 पर्यंत पूर्ण करून युनिट विद्युत उत्पादन सुरू करतले. या युनिटा खातीर रान खात्याकडच्यान घेतिल्ल्या 1,200 हेक्टर जमनीपैकी 54 हेक्टर जमनीचो वापर करतले. तेजे खातीर नवीन जमिनीची आवश्यकता ना. या प्रकल्पान पर्यावरण, आर्थिक व्यवस्था आणि जनसमुदायाचेर कसलोच परिणाम जायना. उलट स्थानिकांक रोजगार मेळटलो अशें विनोद कुमार हेमी सांगले. सध्या 4 युनिट सुरू असून 4 युनिटां कार्यरत आसात. आतापर्यंत 13,000 कोटी युनिट विद्युत वीज तयार केला अशी माहिती ह्या वेळार तेमी दिली. खबर सांगता हरीश नाईक. उच्च न्यायालयाच्या आदेशाक मान देऊन आम्ही संप फुडे ढकलतो निर्णय घेतला. कृती समितीचे अध्यक्ष एच.व्ही. अनंत सुब्बाराव. कारवार उच्च न्यायालयाच्या आदेशाक मान देऊन आम्ही संप फुडे ढकलतो निर्णय घेतला. या संधीचो उपयोग राज्य सरकारान मागणेचेर तोडगो काडच्याक उपयोग करतो आणि वाहतूक महामंडळाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांक सरकारान न्याय मिळवून दिवचो अशी मागणी कर्नाटक राज्य रस्ते वाहतूक महामंडळाच्या संयुक्त कृती समितीन केला. पत्रकार परिषदेत उलयतना कृती समितीचे अध्यक्ष एच.व्ही. अनंत सुब्बाराव हेमी ही माहिती दिली. प्रवाशाक त्रास जातलो असो आरोप करच्या जनहित याचिकेचेर सुनावणी करच्या उच्च न्यायालयान संप फुडें ढकलतो निर्णय दिलो. या आधाराचेर समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यान हेजेर चर्चा करून न्यायालयाच्या आदेशानुसार हो संप फुडें ढकलतो निर्णय घेतलो. न्यायालयात 7 ऑगस्टाक येवच्या निकालाचो विचार करून आम्ही फुडल्या आंदोलनाची नवी रूपरेषा तयार करू असे ह्या वेळा कृती समितीचे अध्यक्ष एच.व्ही. अनंत सुब्बाराव हेमी सांगले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार जोयडाच्या रामनगरात श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास योजनेच्या BC ट्रस्टामार्फत आरोग्य संपन्न शिबिर. जोयडा श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास योजनेच्या BC ट्रस्टामार्फत जोयडा तालुक्याच्या रामनगरच्या सरकारी हायस्कुलात आरोग्य संपन्न जागृती कार्यक्रम पार पाडलो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना आरोग्य कसे संपन्न दवरचे, व्यसनापासून पयस कसे रावचे हेच बद्दल संस्थेचे जिल्हा संचालक प्रदीप शेट्टी आणि असू हायस्कूलचे शिक्षक काकासाहेब लोखंडे हेमी मार्गदर्शन केले. या वेळार माचेर मुखेल सोयर म्हण पत्रकार बम्मू फोंडे, रामनगर हायस्कूलचे मुख्याध्यापक मारुती पादनकट्टे, ट्रस्टाचे योजना अधिकारी श्री भोज,
शीतल भोसले, उदय गुरव आणि इतर हजर आशिले. या वेळार व्यसनमुक्ती आणि आरोग्यवंत रावचे संकल्प करसाठी सगळे विद्यार्थ्यां शपथ घेतली. स्वास्थ्य संकल्प ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಮಾದಕ ವಸ್ತುಗಳ ಸೇವನೆಯ ದುಷ್ಪರಿಣಾಮಗಳು ಹಾಗೂ ಆದರ್ಶ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯಲ್ಲಿರಬೇಕಾದ ಗುಣನಡತೆಗಳು, ಮಾನವೀಯ ಮೌಲ್ಯ ಮತ್ತು ಭಾರತೀಯ ಪರಂಪರೆ ಶಿಷ್ಟಾಚಾರಗಳ ಬಗ್ಗೆ ಇಂದಿನ ತರಬೇತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ತಿಳಿದುಕೊಂಡಿದ್ದು ಇವುಗಳನ್ನು ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ಅಳವಡಿಸಿಕೊಳ್ಳುವುದರ ಜೊತೆಗೆ ನನ್ನ ಪರಿಸರದಲ್ಲಿಯೂ ಈ ಕುರಿತು ಅರಿವು ಮೂಡಿಸುತ್ತೇನೆ ಹಾಗೂ ಶಾಲೆಯ ಆದರ್ಶ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ದೇಶದ ಸತ್ಪ್ರಜೆಯಾಗಿ ಬಾಳುತ್ತೇನೆಂದು ಈ ಮೂಲಕ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡುತ್ತೇನೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.